भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई गवई गट, गिरीपा कवाडे गट आणि त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष या आणि इतर सर्व मित्र पक्षांचे आघाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर राजेंद्रजी शिंदे साहेब यांना उमेदवारी जाहीर झाली आणि प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा महिला मतदारांची संख्या ही निम्म्याहून अधिक महिला मतदार आहेत आणि महिला मतदारांचं मत हे निश्चितच बुलढाणा लोकसभेचं चित्र बदलवण्यासाठी नक्कीच तेच निर्णायक ठरणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या लोकसभा मतदारसंघातील महिलांनाही तेच प्रश्न आहेत जे प्रश्न संबंध देश पातळीवर आज महिला ज्या प्रश्नांना तोंड देतात. त्यामध्ये या भाजप आणि शिवसेनेच्या सरकारने या देशामध्ये मोठ्या प्रमाणात खूप आश्वासनं दिली आणि ते आश्वासनं कुठल्याही प्रमाणात पूर्ण करू शकले नाही. त्यामध्ये सपशेल फेल ठरले आणि त्यामुळे नक्कीच महिलांचा कल हा आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि या सगळ्या आघाडीच्या उमेदवारांना मत देण्याकडे राहील. यात कोणाचंही दुमत असू शकत नाही, कारण हे सगळं महिलांनी भोगलं. एकीकडे सांगितलं गेलं की तुम्हाला आम्ही चूल तुम्ही पेटवणं बंद करा, तुम्हाला 100 रुपयामध्ये गॅस सिलेंडर दिला जाईल, गॅसची शेगडी दिली जाईल. पण ती एक शेगडी मिळाल्यानंतर जेव्हा ती संपते तेव्हा नंतर दुसरी ती गॅसचे टाकी आणायला 1000 रुपये जर मोजावे लागत असतील तर ती महिला पुन्हा तिचं चूल पेटवायला सुरुवात करते. हे सगळं बुलढाणा जिल्ह्यातल्या महिलांनी भोगलं आहे. 15 लाख रुपये कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही. ज्या मोठ्या आशेने सगळ्यांनी जनधनचे खाते काढले त्यामध्ये कोणाच्याही खात्यामध्ये 5 रुपये सुद्धा जमा झाले नाही. बेरोजगारी जिल्ह्यातली मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जिल्ह्यात कुठलाही विकासाचा नवीन प्रकल्प या जिल्ह्यामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये उभा राहिला नाही किंवा कुठल्याही विकासाचा नवीन प्रकल्प आणत असताना कुठलं नवीन युनिट ज्याने की या जिल्ह्यातला बेरोजगार युवक कुठेतरी कामाला लागेल, त्याला व्यवसायाला लागेल, अशा प्रकारची कुठलीही व्यवस्था या जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये निर्माण झाली नाही. जे प्रश्न 10 वर्षापूर्वी होते तेच या जिल्ह्यात 10 वर्षानंतर सुद्धा आज 2019च्या निवडणुकीत तेच प्रश्न आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या महिला सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे डॉक्टर राजेंद्रजी शिंदे साहेबांच्या पाठीशी राहतील असा मला ठामपणे विश्वास आहे. मध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपण आज आलेलो आहोत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांच्या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. औचित्य आहे बुलढाणा जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये, कारण असं आहे की जयश्रीताई शेळके यांच्याकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं महिलांचं सरचिटणीस पद आहे. तसेच महिलांमधून या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सदस्य सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आता या घडीमध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे आहेत आणि या उमेदवाराबद्दल आपण महिलांचं योगदान या ठिकाणी आहे. मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांचं योगदान या ठिकाणी आहे. या संदर्भामध्ये केकलाईव्ह दर्शकांना आपण या ठिकाणी काहीतरी सांगावं त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके. नमस्कार. मुळात मतदारांमध्ये 50% मतदार ह्या महिला आहेत आणि लोकसभा निवडणूक 2019च्या अनुषंगाने आपल्या न्यूज चॅनलशी बोलत असताना मला आवर्जून सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रभर महिलांचं मतदान हे निर्णायक मतदान यावेळी ठरणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्याच महिलांना ज्या अडचणींना तोंड द्यावं लागते, ज्या प्रश्नांमधून जावं लागतंय, त्या प्रश्नांचा जर विचार केला तर निश्चितपणे महिला ह्या निर्णायकपणे या निवडणुकीमध्ये मतदान करतील आणि ते मतदान नक्कीच सत्ता बदल करणारं ठरेल यात कुठलीही शंका नाही. कारण मागच्या 5 वर्षामध्ये गॅस सिलेंडरची दरवाढ फार मोठ्या प्रमाणात झाली. 400-450 रुपयांना मिळणारा गॅस 1000 रुपयांपर्यंत कधी गेला हे आपल्यालाही समजलं नाही. उज्ज्वला गॅस योजना ज्याचा खूप प्रचार मोठ्या प्रमाणात केला गेला, त्या योजनेच्या संदर्भातही ती सपशेलपणे फोल ठरली आणि त्याचबरोबर महागाई जी काही मोठ्या प्रमाणात वाढली तो एक प्रामुख्याने मुद्दा आहे. तरुणांमधली बेरोजगारी हा एक मुद्दा आहे. त्याचबरोबर महिलांवरचे वाढते अत्याचार संबंध देशभराने ज्या घटनेने देशाला हिलावून टाकलं, कठुआ असेल, उन्नाव असेल, यासारख्या घटनांमध्ये महिलेवर ज्या प्रकारे अत्याचार झाले
अगदी अमानुषतेचा कळस त्यामध्ये गाठला गेला. आणि हे सगळं झाल्यानंतरही एका लोकप्रतिनिधी त्यामध्ये गुंतलेला असल्यानंतर त्याच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी रॅली निघते, हे सगळ्या देशांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं. आणि म्हणून कुठेतरी महिला या सगळ्याला कंटाळलेल्या आहेत. या देशामध्ये सत्तेमध्ये येण्यापूर्वी राजकीय पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने घोषणा दिली होती की बहुत हुआ महिलाओं पे अत्याचार, अब की बार त्यांचं सरकार. पण त्या मागच्या 5 वर्षाच्या त्या घोषणेनंतर या 5 वर्षांमधली जर आपण आकडेवारी पाहिली तर महिलांच्या अत्याचारामध्ये निश्चितच वाढ झाली, ते कुठेही कमी झाले नाही. आणि त्याचबरोबर यांच्या सरकारमधील सगळे मंत्री असतील, विविध पदाधिकारी असतील, यांची जी काही वक्तव्य आली ती सतत सातत्याने शेतकऱ्यांचा, महिलांचा अवमान करणारी अशा प्रकारची वक्तव्य आलेली आहे. भाजपाचे महाराष्ट्रातलेच एक आमदार त्या ठिकाणी बोलून गेले की तुम्हाला कोणी मुलगी आवडत असेल तर सांगा, मी तिला पळवून आणून देतो. म्हणजे तुम्ही महिलांचा आदर सन्मान करू शकत नसाल तर तुम्ही कुठल्या तोंडाने महिलांना मतं मागायला उद्या त्यांच्या दारामध्ये जाणार आहात, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये, देशामध्ये महिलांचं मत हे निश्चितच निर्णायक ठरणार आहे. आणि ज्या लोकांना, ज्या पक्षाला, ज्या विचारधारेला महिलांचा आदर सन्मान जमत नाही, जी विचारधारा महिलांना दुय्यम मानते, त्या विचारधारेला महिला नक्कीच खाली खेचल्याशिवाय राहणार. अतिशय मार्मिक शब्दामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेलं आहे. कारण ताई मुळातच या ठिकाणी त्यांच्यामध्ये शाहू फुले आंबेडकर या ठिकाणी रुजलेला आहे. खरोखर अतिशय चांगले विचारात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी महिलांचं योगदान या ठिकाणी राहणार आहे, असं त्यांनी या ठिकाणी आपल्या केकलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलं आहे. अतिशय जिल्हा परिषदचा सदस्य असताना सुद्धा ताईंनी या बुलढाणा जिल्ह्यामध्ये चांगला ठसा या ठिकाणी महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी उमटवलेला आहे. अतिशय अन्याय असो, भ्रष्टाचार असो, कोणत्याही समस्यांना असो तोंड देण्याचं धाडस या ठिकाणी या महिलेने केलेलं आहे. या महिलेचं कौतुक करावं तितकं या ठिकाणी कमी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं समीकरण या ठिकाणी मांडलेलं आहे. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळकेंनी या ठिकाणी मांडलेलं आहे. त्याबद्दल या ठिकाणी केकलावी परिवारातर्फे यांना पुनश्च या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.